आज आपण इंटरनेटच्या सहाय्यानं आपल्या मतदार यादीतील क्रमांक, प्रभाग क्रमांक, अनुक्रमांक आणि यासारखी माहिती आपण या ठिकाणी आज बघणार आहोत। तर चला सर्वात गुगलवरती जाऊन सर्च करायचं CEO महाराष्ट्र.gov.in या वेबसाईटवरती जायचं। त्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं इंटरफरन्स असणारी वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल। यामध्ये सर्च युअर नेम इन फायनल इलेक्टोरल रोल याच्यावरती क्लिक करायचं। या ठिकाणी आपण आपली माहिती, आपली मतदार इलेक्ट्रो ऑफिसर महाराष्ट्र याच्यावरती असणारी आपली माहिती आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला सर्च करायचे, आयडेंटिटी कार्ड्स आणि नेम वाईज या दोन पद्धतीनं आपल्याला माहिती शोधता येते। आपण नेम वाईज या पद्धतीनं आपण जाऊ। त्यानंतर सर्च युअर नेम इन डिस्ट्रिक्ट, जिल्हा कोणता, त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा पॉपअप बॉक्स येतो। यातून आपला संबंधित असणारा जिल्हा आपला निवडायचा। यामध्ये आमचा सोलापूर आहे म्हणून सोलापूर घेतो। नंतर आपलं नाव, त्यानंतर शेवटचं नाव म्हणजे आडनाव टाकायचं। नाव टाकल्यानंतर आणि त्याच्यानंतर वडिलांचं नाव टाकायचं आणि या ठिकाणी तुम्हाला कॅप्चा दिलेला आहे। तो कॅप्चा या ठिकाणी 10+45 यांची समेशन बेरीज दिलेली आहे, ते करायचं म्हणजे यांची बेरीज येईल 55 आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं। यानंतर खाली तुम्हाला तुमची सर्व प्रकारची तुमचं काय जे एसी नंबर आहे, पार्ट 148 आहे, सिरियल नंबर 97, आपलं नाव, वोटरचं नेम येईल, आपला आयडेंटिटी क्रमांक, जेंडर, एज या बाबी आपल्याला या ठिकाणी दिसून येतील। याचबरोबर आपल्याला आपलं पोलिंग स्टेशन कोणतं आहे ते देखील दिसेल आणि शेवटी फॅमिली म्हणून एक आहे। ह्याच्यामध्ये आपल्या रिलेटेड आपल्या याच्यामध्ये असणारे जे काही फॅमिली रिलेटेड्स म्हणजे घरातील कुटुंबातील आहेत त्यांची देखील माहिती आपल्याला या ठिकाणी आपल्याला बघता येईल। तर अशा पद्धतीनं आपण मतदान ओळखपत्र नसताना देखील आपण आपल्या मतदार क्रमांक म्हणजे वोटर नेम, आयडेंटिटी कार्ड नंबर या संदर्भात असणारी माहिती आपण याच्यावरती मिळवू शकतो। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा। जय हिंद।